तुमच्या सर्वांच्या हार्दिक स्वागत आज आपण महागणपतींची प्राण प्रतिष्ठा करणार आहोत सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे ही पाच प्रकारची फळं आहेत हे कलश ठेवण्यासाठी श्रीफळ आहे त्यानंतर पानांवर ठेवण्यासाठी सुपारी हळकुंड बदाम आणि खोबरं असे साहित्य घेतलेलं आहे त्यानंतर हळदी कुंकू गुलाल गंध त्यानंतर हा दिवा ठेवलेला आहे समय ठेवलेली आहे छोटी त्यानंतर ह्या अक्षदा हा प्रसाद ठेवण्यासाठी प्रसाद घेतलेला आहे आपल्या महागणपतीचा आपल्याला आदिष करायचा आहे आणि त्यासाठी आपण पाणी दूध आणि पंचामृत घेतलेला आहे कलश ठेवण्यासाठी आपण एक कलश घेतलेला आहे त्या कलशावर आपण गंधाने स्वास्तिक काढून घेणार आहोत त्यानंतर हे आरती ओवाळण्यासाठी ताट घेतलेला आहे यात तुपाचा ते फुलवात घेतलेली आहे कापूर घेतलेला आहे तांदूळ घेतलेले आहेत थोडेसे गुलाल अगरबत्ती आणि काळीजपती त्याचबरोबर आपण विड्याची पाणी घेतलेली आहेत दुर्वा घेतलेले आहेत आणि काही फुलं घेतलेली आहेत तर हे सर्व हे सर्व साहित्य आपल्याला गणपतीच्या स्थापनेसाठी लागणार आहे बाळा आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे ना हो। आपण सुरुवात करूया प्रणम्य शिरसा देवम गौरी पुत्रम विनायकम भक्तावासं स्मरे नित्यं मायुक्कामार्थसिद्धये प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम् जपेद् गणपति संवत्सरे नात्र संशये अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यत् समर्पयेत् विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः इति श्रीनारदपुराणे सङ्कटनिरसननाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णं श्रीसीतारामचन्द्रार्पणम श्रीगणेशाय नमः ॐ भद्रं देवः भद्रं पश्चिमाक्षभीर्यजद्रः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवास्तनूभिः व्यशेमदेवहितं यदायुः ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताश्रौ वरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्तिः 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 ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षात् आत्मासि नित्यम् ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं मा अववक्तारम् अवश्रोतारम् अवदाता अवधातारं अवधात गणपती बाप्पा म्हण गणपती बाप्पा आम्ही आमच्या हृदयापासून हृदयापासून मनापासून मनापासून तुझी प्रतिष्ठापना करत आहोत तुझी साधना करत आहोत तुझे प्राण यामध्ये येऊ दे

कामना दर्शनमात्रे महनता देव जयदेव जयदेव दर्शन मात्रे मन कामना पूर्ति जय देव जय देव सिन्दर लाल चढायो अच्छा गजमुख को दोन दिल लाल बिराजे सुत गौरी हर को हाथलिए गुड लड्डू साई कस काय तर फ्रेंड्स hey. आवडला ना आमचा व्हिडिओ हो। आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद